तर 10वी मराठी मीडियम टेस्ट नंबर 16 पहिल्या सम 10 सम नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, पहिल्या 10 सम संख्या लिहून घेतल्या म्हणजे एन बरोबर 10 येणार आहे बाळून, आपल्याला टी एन बरोबर येणार आहे, पहिले पद येणार आहे, दोघांच्यातला फरक डी येणार आहे, ए बरोबर डी बरोबर एन 10, पहिल्या 10 संख्येत टी एन 20, बेरीज विचारलेली आपल्याला। बेरीज म्हणजे आपल्याला एस एनचा फॉर्म्युला घेतला पाहिजे, एस एनमध्ये एनची किंमत भरली, एची किंमत भरली, एनची किंमत, डीची किंमत, 10ला 2 ने भागलं 5, 2 दुनी 4, 9 गुणिले 2 18, 18 4 22, 5 22 5 110 नंबर किती आला, बी। प्रश्न नंबर 2, 5 12 या अंकगणितीय श्रेणीतील पहिल्या 5 पदांची बेरीज किती, ह्या 5 पदांची बेरीज करायची बाळांनो। ए घेतला टी 1 टी 2 आणि तिथून डीची किंमत काढली, एची किंमत डीची किंमत, पहिल्या 5 पदांची म्हणजे एनची किंमत किती आली 5, पदांची बेरीज म्हणजे एस एनचा फॉर्म्युला, समीकरण घ्या, एनची किंमत भरा, एची किंमत, एनची किंमत आणि डीची किंमत, 5 दुनी 10, 4 7, 7 चौक 28, 10 38, 2 न भागलं 19, 5 95, उत्तर इकडं आलेलं आहे बघा शेवटलं 95। पहिल्या 20 विषम संख्यांची बेरीज, विषम संख्या लिहिल्या पहिल्यांदा, आता विषम संख्या लिहिल्यानंतर एची किंमत टी 1 टी 2 आणि टी 2 डी काढला, डी किती आला 2, एची किंमत डीची किंमत एन, 20 विषम संख्यांची बेरीज म्हणजे एन बरोबर 20, एस एनचा फॉर्म्युला घ्या, एनची किंमत, एची किंमत, डीची किंमत, एनची किंमत, 20मधून एक गेला 19 गुणिले 2, बेक बे 20ला 2 ने भागलं 10, 19 दुनिया 38 दोन 40 गुणिले 10 400, पर्याय सी। प्रश्न पुढला 4, जर ए बरोबर 5 आणि डी बरोबर 3 तर टी 17 आणि टी 23 ची बेरीज सांगा। आता बाळून ए डी दिलं आहे, टी 17 ची किंमत घ्यायची जर म्हटलं तर एन बरोबर 17 घेतलं, तिथून आपण टी 17 ची किंमत काढूया, टी 17 बरोबर एची किंमत, एनची किंमत 17 घेतली, 17 आणि डीची किंमत किती घेतली आपण 3, 17तून एक गेला 16, 16 त्रिक 48 5 म्हणजे टी 17ची किंमत किती आली 53, आणि ए डी व टी 23 आहे म्हणजे एन किती घेणार तुम्ही 23, टी एनचा फॉर्म्युला घेतला बघा, एन 23 एच किंमत 5, एन 23, 23 वजा 1 22 आणि डीची किंमत 3, 22 त्रिक 66 अधिक 5 बरोबर 71, जे टी 17ची किंमत 71, मग टी 17 आणि टी 23 दोघांची बेरीज किती येणार 124, ऑप्शन नंबर 124। आता गणित नंबर 5वा प्रश्न काय दिला आहे बघा, आता 5व्या प्रश्नात बघा, प्रश्न काळजीपूर्वक वाचा, एका अंकगणितीय श्रेणीचे पहिले पद 2 व सामान्य फरक 4 आहे, तर त्या अंकगणितीय श्रेणीच्या पहिल्या 40 पदांची बेरीज, एनची किंमत दिली, एची किंमत दिली, डीची किंमत दिली, ए डी एन दिलेला आहे, ए डी एन दिला, एस एनचा फॉर्म्युला घेतला, समीकरण घेतलं बा, काय केलं बघा, एस 40, 40 भागिले 2, एची किंमत, एनची किंमत, डीची किंमत, 40मधून एक गेला 39, 2 दुनी 4, 40ला 2 ने भागलं 20, 4 अधिक 39 चौक 156 अधिक 4 160 गुणिले 20 3200। प्रश्न 6वा, 45 41 37 33 हा उतरता क्रम आहे, म्हणजे जर ह्या पद्धतीने जर लिहिलं तर आपल्याला पुढं ऋण संख्या मिळणार आहेत, म्हणून या श्रेणीत काय विचारलं आहे, या अंकगणितीय श्रेणीचे कितवे पद पहिले ऋण असेल, सी बी एस ई 2018 विचारलेलं आहे बाळांनो, मग आता कितवे पद काढायचं आहे, म्हणजे आपल्याला टी एन हा ऋण असला पाहिजे, टी एनची किंमत काढली तर ती ऋण असणार आहे, मग आता आपण टी 1 घेतला, टी 2 घेतला, त्याच्यापासून डीची किंमत काढली, ए डी मिळाला,
माहित आहे की काय, तर फॉर्म्युला आपल्याला हा माहीत आहे. एची किंमत भरली, यनची किंमत भरता येणार नाही, डीची किंमत भरली. चार यन वजा वजांचा गुणाकार अधिक चार इक्की चार, पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास वजा चार यन. परंतु पहिले पद ऋण काढा, म्हणजे ही संख्या जी दिलेली आहे ऋण दिलेली आहे, म्हणजे ती कशी असणार आहे, शून्यापेक्षा लहान. ही संख्या शून्यापेक्षा लहान, याचं पक्षांतर केलं वजा झालं, दोघांचं चिन्ह वजा आहेत, दोघांचे चिन्ह बदलून घेतली, याचं धन केलं, याचं धन केलं, चारनं गुणलेलं आहे, जाऊन एकोणपन्नासला भागलं. आता इथं पूर्णांक युक्त अपूर्णांक केलं, चार तसंच घेतलं, बार चोक अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास, म्हणजे बारावी संख्या धन आहे आणि बाराच्या पुढं गेल्यानंतर आपल्याला ऋण मिळणार, म्हणजे तेरावी पहिले ऋणपद हे तेरावे पद आहे, म्हणजे आपलं ऑप्शनला तेरा हे उत्तर येणार आहे. पण हे काय सोडवलं, तर ते ऋण संख्या आहे का तपासून बघायचं आहे आपल्याला. मी ही ज्यादा माहिती तुम्हाला दिलेली आहे, एच किंमत डीची किंमत आणि यन बरोबर तेरा घेतलं, टी यन म्हणजे तेरा बरोबर एच किंमत पंचेचाळीस अधिक यनची किंमत तेरा वजा एक वजा चार डीची किंमत घेतली. बारा बार चोक वजा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसमधून पंचेचाळीस गेलं वजा तीन, ही काय झालं आपल्याला वजा सॉरी तेरावे पद ऋण संख्या मिळाली. ओके, एका अंकगणिती श्रेणीच्या चौथ्या पदाची व आठव्या पदाची बेरीज चोवीस आहे, म्हणजे चौथ्या पदाची आणि आठव्या पदाची बेरीज चोवीस आणि सहाव्या पदाची व दहाव्या पदाची बेरीज चव्वेचाळीस दिलेली आहे, बरोबर. तर तिसरे पद काढा, म्हणजे टी थ्री काढायचं आहे. मग टी थ्री काढायचं असेल तर बाळून आपल्याला काय पाहिजे, एडीची किंमत माहीत पाहिजे. मग आता आपण काय करूया, चौथे पद काढायचं आहे, म्हणजे एन बरोबर चार आलं, टी एनचा फॉर्म्युला घेतला, एनची किंमत चार भरली, चार वजा एक तीन डी, समीकरण नंबर एक. टी फोरची किंमत मिळाली, टी फोरची जशी किंमत काढली तसे टी एटची किंमत काढूया, एक किती आली चार, मग ह्या दोघांची बेरीज चोवीस, म्हणजे एक आणि दोनची बेरीज करू, बेरीज केली ए अधिक ए दोन ए अधिक दहा डी आणि या दोघांची बेरीज चोवीस, समीकरण नंबर तीन आलं बाळा. टी सिक्स सहा घेतलं, पाच समीकरण चार मिळालं, दहा घेतल्यानंतर बाळा नऊ डी समीकरण नंबर पाच मिळालं. आता चार पाचची बेरीज केली बाळा, म्हणजे चव्वेचाळीस बेरीज दिलेली आहे आपल्याला, मग तिथे एक समीकरण तयार झालं. मग आपल्याला दोन समीकरण मिळाली, एक तीन नंबरचं एक मिळालं आपल्याला इथं आणि एक सहा नंबरचं मिळालं. मग समीकरण सहामधून समीकरण तीन वजा करू, चोवीसमधून चोवीस गेलं, वीस राहिलं बरोबर एला ए गेला, चौदा डीमधून दहा डी गेलं चार, चारनं गुणलेलं आहे, चारनं जाऊन भागलं, किती आलं डीची किंमत पाच. समीकरण तीनमध्ये डी बरोबर पाचची किंमत ठेवू, तीन नंबरचं समीकरण लिहिलं, चोवीस दोन ए दहा गुणिले डी पाच, पाच दहा पन्नास, पन्नासचं पक्षांतर वजा, पन्नासमधून चोवीस गेलं वजा सव्वीस बरोबर दोन ए, दोननं गुणले जाऊन भागलं, ए बरोबर किती येणार वजा ती बरोबर सॉरी वजा तेरा येणार बघा. आता एची किंमत डीची किंमत, तिसरे पद काढायचं आहे, टी एनचा फॉर्म्युला घ्या, टी थ्री बरोबर एच किंमत एनची किंमत डीची किंमत, वजा तेरा दोन पाच दोन दहा, तेरातून दहा गेलं वजा तीन, तिसरे पद आपल्याला कोणतं आलं वजा तीन. ओके.